आज आपण बनवू ओल्या नारळाची खीर। नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये। आज आपण बनवू ओल्या नारळाची खीर। त्याच्यासाठी मी हे अर्धा नारळ घेतला आहे, त्याचा साल काढी घेतला, त्याचे असे लहान लहान तुकडे करी घेऊ आणि त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करी घेऊ। असं केलं आहे मी बारीक। आता पाहूया किती वाट्या भर। 1.25 वाटी भरला आहे नारळ। आता मिक्सरच्या भांड्यामध्ये 7-8 काजू 7-8 बदाम घेऊन त्याला बारीक करी घेऊ। कढईमध्ये 1 चम्मच तूप टाकू आणि त्याच्यात बारीक करून नारळ टाकी घेऊ। 2 मिनिट चांगलं भुजी घेऊ। 2-3 मिनिट नारळ भुजी घेतलं। आता त्याच्यामध्ये साखर घालू 1 वाटी। आता मी 1 वाटी टाकली साखर। आता तुम्ही कसं कमी जास्त गोड खासाल तसं तुम्ही कमी जास्त करा। आता 1/2 वाटी पाणी टाकू आणि चांगलं कालवून घेऊ। तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। काजू बदामचे पावडर भी टाकी घेऊ। दोन 3 चम्मच दूध पावडर टाकू। दूध पावडर टाक्याने कसं खीरले मस्त चव येईन आणि घट्टपणा बी येईन। दूध पावडर भी चांगली कालवून घेऊ। आता 3 वाटी गरम करेल दूध टाकू। दूध टाकलं आता कालवून घेऊ आणि त्याला मस्त 5-6 मिनिट शिजवून घेऊ खीर। गॅस बारीक करून 5-6 मिनिट खीर चांगली शिजवून घेऊ। आता पहा आपली खीर कशी मस्त घट्ट झाली आहे। आता गॅस बंद करू आणि जायफळ टाकू किशीसर। कसं जायफळ टाकला आपण गॅस चालू असताना आता दूध फाटू बी शकतं, म्हणून गॅस बंद करून टाकू। आणि आता हे तुम्हाला असं वाटत असेल थोडीशी पातळ आहे, पण हे जशी थंडी होईल ना तशी मस्त घट्ट, अजून जास्त घट्ट होईल। पहा कशी मस्त खीर तयार झाली आणि झटपट होते। अशी खीर करा, खा आणि मग सांगा कमेंटमध्ये। चला मग आता पटापट सबस्क्राईब करा। तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। भेटू मग परत नवीन व्हिडिओमध्ये।